हाय फ्रेंड्स, बेबीताई स्पेशल मराठी रेसिपी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मोकळे सुटसुटीत पोहे। पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, कढीपत्ता, लिंबू, तेल, मिरची, शेंगदाणे, मीठ, हळद, जिरे, मोहरी, साखर, कोथिंबीर। पोहे घेतलेले आहेत 500 ग्रॅम। पोहे छान धुवून घ्यायचे। पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेले आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता। पोहे छान धुवून झालेले आहेत। पोहे अगदी सुटसुटीत मोकळे झाले का ते पाहून घ्यायचे। चला तर आता पोहे बनवून घेऊयात। कढईमध्ये तेल टाकले आहे। तेलाला छान तापू द्या। त्यात जिरे मोहरी टाकायची। जिरे मोहरी छान तडतडली की मग शेंगदाणे टाकून छान फ्राय करायचे। त्यात मिरची टाकायची। आणि कांदा पण टाकायचा। छान फ्राय करायचे। कांदा छान मऊ झाला की मग कढीपत्ता टाकायचा। आणि छान फ्राय करायचे। त्यात हळद टाकायची। थोडीशी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। मला आवडते म्हणून मी थोडीशी टाकली आहे। चवीनुसार मीठ। फिरवून घ्यायचे। आता आपण पोहे टाकून घेऊयात। पोहे टाकून झाले की छान मिक्स करून घ्यायचे। अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकायची। परत छान मिक्स करायचे। पोहे छान फिरवून झाले आहे। पण ठेवून पोहे 1 ते 2 मिनिट वाफाळून घेऊया। पोहे 2 मिनिटानंतर पोहे छान मोकळे सुटसुटीत बनवून तयार झालेले आहेत। या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।